Hello students, let us start lesson number 32 The Noble Stag. तर या लेसनमध्ये आपण एका स्टॅग विषयी म्हणजे काळविटाविषयीची जी स्टोरी आहे ती बघणार आहोत. आणि नोबल म्हणजे कसा की जो दुसऱ्यांचा विचार करतो स्वतःपेक्षा जास्त. तर असं त्यानं काय काम केलेलं आहे त्या स्टॅगनं, त्या काळविटानं, तर आपण या स्टोरीमध्ये बघणार आहोत. As we all know, King Brahmadatta of Banaras was extremely fond of hunting. Luckily for him, on the outskirts of the city was a huge forest filled with deer. Among them, there was a mighty stag. आता इथं आपल्याला पहिल्यांदा किंग ब्रह्मदत्तबद्दल सांगितलेलं आहे की एक ब्रह्मदत्त नावाचा राजा होता आणि तो कुठे राहत होता? बनारस या नावाच्या शहरामध्ये राहत होता. आणि त्याला काय आवडत होतं? फॉन्ड ऑफ म्हणजे टू लाईक, आवडणं. तर त्याला एक्स्ट्रीमली म्हणजे त्याला खूप आवड होती हंटिंग म्हणजे शिकारीची. आणि आउटस्कर्ट्स म्हणजे काय? द आउटर पार्ट्स ऑफ अ सिटी ऑर अ टाउन, म्हणजे त्या बनारस सिटीच्या बाहेर, त्या शहराच्या बाहेर काय होतं? अ ह्यूज फॉरेस्ट म्हणजे खूप मोठं फॉरेस्ट म्हणजे जंगल होतं. आणि तिथं काय होतं? फिल्ड विथ डिअर म्हणजे तिथं खूप सारे हरिण होते. आणि त्यांच्यामध्येच कोण होतं? मायटी स्टॅग म्हणजे एक पराक्रमी शक्तिमान असा स्टॅग होता, म्हणजेच काय? काळवीट होतं. One fine day, the king had gone hunting with his courtiers. He told his courtiers, "If you allow even a single deer to escape, I will punish you severely." So, the courtiers formed a tight circle from which no deer could escape. Then, they began to beat their sticks on the ground to frighten the deer hiding in the bushes and to make them run. The only way out of their circle was through a small clearing, where the king stood ready with his bow and arrows. The courtiers were beating their sticks on the ground and shouting when suddenly a stag leaped out of a thicket. आता एके दिवशी काय झालेलं आहे? किंग ब्रह्मदत्त त्याच्या कोर्टियर्स बरोबर, म्हणजे राजाच्या दरबारात जी माणसं असतात की आपण ज्यांना म्हणतो सैनिक असतील किंवा सेनापती, तर अशी थोडीशी माणसं घेऊन राजा शिकारीला गेलेला असतो. आणि तो काय सांगतो त्यांना की आपण इथं आता शिकारीला आलो आहोत आणि जर तुमच्या चुकीमुळे एखादं हरिण जर इथून पळून गेलं, म्हणजे मी जर नेम साधतोय आणि ते तुमच्या चुकीमुळे जर पळून गेलं, तर मी काय करेन? पनिश यू सिव्हिअरली म्हणजे मी खूप तुम्हाला मोठी शिक्षा देईन. आणि त्याच्यामुळे त्या कोर्टियर्सनं काय केलेलं आहे? एक सर्कल बनवलेला आहे. आणि म्हणजेच काय होईल की त्या सर्कलमधून ते जे डिअर आहे, जे हरिण आहे, ते पळून जाणार नाही. एस्केप म्हणजे पळून जाणार नाही. आणि आपण वरती बघितलं की ह्यूज फॉरेस्ट म्हणजे ते खूप मोठं जंगल होतं आणि तिथं खूप सारे हरिण होते. मग आता त्या हरणाला हरिण जे असतात ते लपून बसलेले असतात जराशी चाहू लागली तर. म्हणून या कोर्टियर्सनं काय केलेलं आहे? दे बिगॅन टू बीट देअर स्टिक्स म्हणजे त्यांच्या हातातल्या काठ्यांनी त्यांनी जमिनीवर वाजवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे काय होईल की हरणं आता खूपच मोठा आवाज येतोय, तर जिथं लपलेले असतील, हिड म्हणजे काय? हायडिंग, की जिथं लपलेले असतील. आणि कुठं लपलेले असतील? इन द बुशेस म्हणजे दाट अशी गवत असेल, दाट छोटी झाडी असतील, तर तिथं जी हरिण लपलेले आहेत त्या आवाजामुळे बाहेर येतील. आणि फ्रायटन म्हणजे काय? घाबरून, त्या आवाजाला घाबरून ते डिअर बाहेर येतील. आणि नंतर मग काय होईल की ते जे हरिणं बाहेर येतील त्या आवाजामुळे, तेव्हा मग राजा त्यांच्यावर नेम साधेल, बो अँड ॲरोज म्हणजे त्याचा धनुष्यबाण घेऊन. आणि त्याच्यामुळे आता त्या कोर्टियर्सनं स्टार्ट केलेली आहे त्या स्टिक्स वाजवायला. आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे? अ स्टॅग लिफ्ट आउट. आता हरिण तर आलेलं नाही आहे, काय आलेलं आहे? स्टॅग, काळवीट आलेलं आहे. की हरणाला, काळविटाला थोडेसे मोठे शिंग असतात आणि हरणाला एवढे मोठे शिंग नसतात. तर असं काळवीट बाहेर आलेलं आहे. लिफ्ट आउट म्हणजे काय? थिकेट. म्हणजे आपण आता पहिल्यांदा थिकेटचा अर्थ बघूया. थिक ग्रोथ ऑफ श्रब्स प्लांट्स म्हणजे छोटी झाडं झुडपं आपण म्हणतो की खूप दाटीवाटी नसतात, तर तिथून ते लिफ्ट आउट, ते उडी मारून बाहेर आलेलं आहे. The stag saw that the king was standing in the way, so he looked the king straight in the eye and made a dash towards him. The king was taken aback and shot an arrow towards the stag hurriedly. Of course it missed the mark, but the stag rolled over
आणि आता काय झालेलं आहे की त्यांनी त्या कोर्टियसनं सर्कल केलं होतं, त्याच्यामुळे स्टॅगला त्या पटकन तिथून बाहेर पळता आलेला नाही आहे. पण त्यानं काय केलेलं आहे, ही लुक द किंग स्ट्रेट, म्हणजे त्यानं राजाकडे बघितलेलं आहे आणि काय केलेलं आहे, त्याच्याच दिशेने तो थोडासा धावलेला आहे. त्याच्यामुळे राजा पण काय झालेला आहे, वॉज टेकन अ बॅक, म्हणजे तो पण थोडासा राजा मागे सरलेला आहे की हा स्टॅग काय करतोय नक्की. आणि असं मागे सरतानाच त्यानं काय केलेलं आहे, शॉर्ट अँड त्या स्टॅगला ॲरो मारलेला आहे, हरिडली, खूप घाई करत. आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे, इट मिस द मार्क, म्हणजे तो त्या स्टॅगला लागलेला नाही आहे. आणि फक्त स्टॅगनं काय केलेलं आहे, खाली पडल्याचं नाटक केलेलं आहे, रोल्ड ओव्हर. नाऊ देअर इज वन थिंग दॅट यू मस्ट नो अबाउट द स्टॅग. इट हॅज एक्सलंट इन्स्टिंक्ट्स अँड इज एक्स्ट्रीमली गुड ॲट डॉजिंग arrows, whether shot at from the back, front or even the top. If an arrow is aimed at its belly, it pretends to roll over and then jumps up and runs once the danger has passed. आणि इथं आपल्याला एक गोष्ट सांगितलेली आहे. गोष्ट म्हणजे काय आहे ती, की स्टॅगविषयी. स्टॅगला इन्स्टिंक्ट्स असतात. इन्स्टिंक्ट्स म्हणजे काय, की इनबॉर्न वेज ऑफ बिहेवियर ऑर थिंकिंग, म्हणजे ते कोणी शिकवावे लागत नाही, ते आपोआपच असतात प्राण्यांकडं. तर ते कोणतं आहे इन्स्टिंक्ट, तर डॉजिंग ॲरोज. डॉजिंग म्हणजे काय, मूव्हिंग असाइड क्विकली टू अवॉइड ॲन ॲरो ऑर ब्लो एटसेट्रा. म्हणजे जर कोणी बाण मारतंय किंवा काहीतरी कोणी धोका पोचवते असं वाटलं तर ते काय करतात, डॉज म्हणजे ज्या वस्तूने किंवा ज्या गोष्टीनं नेम धरलेला आहे तो चुकवतात थोडक्यात. तर असे स्टॅग त्याच्यामध्ये एक्सपर्ट असतात. आणि फक्त पुढूनच नाही तर मागून जरी मारला किंवा एका साईडून मारला, वरून मारला, तरी तो शॉट चुकवण्यात हे स्टॅग एक्सपर्ट असतात. त्यांना काही हे शिकवायला लागत नाही, तर ते काय असतं, इन्स्टिंक्ट त्यांच्याकडे ते असतं. आणि आता जर तो ॲरो त्यांच्या बेलीला लागला, म्हणजेच काय, त्यांच्या पोटाला लागला, बेली म्हणजे काय, पोट, तर ते काय करतं, इट प्रिटेन्स म्हणजे ते नाटक करतं की रोल ओव्हर, म्हणजे खाली पडल्याचं नाटक करतं. आणि पटकन काय करतं, जम्प्स अप, म्हणजे उडी मारतं ते आणि तिथून ते निघून जातं. सो when the stag rode over, the king thought that his arrow had found its mark. He lowered his bow and began to walk towards the stag. But the stag suddenly jumped up and shot past the men. When the courtiers realized that the king had been mistaken, they started to laugh. आणि आता पुढं काय झालेलं स्टोरीमध्ये आपण वरती बघितलं की त्या किंगनं बाण मारलेला असतो त्या स्टॅगला, पण स्टॅगनं तर नाटक केलं आणि कसं केलं ते आपण आत्ता बघितलं. पण या राजाला असं वाटतं की हा जो बाण आहे तो खरंच लागलेला आहे स्टॅगला आणि आता स्टॅग पडलेला आहे, त्याला इजा झालेली आहे. म्हणून आता तो त्याचं जे धनुष्य आणि बाण आहे ते लोवर्ड, म्हणजे आता तर नेम तर लागलेला आहे, मग तो आपला काय असं नेम धरून चाललेला नाही आहे, त्यानं ते लोवर्ड म्हणजे खाली केलेलं आहे. आणि त्याचाच फायदा या स्टॅगने घेतलेला आहे की त्यानं बघितलं की राजा आता काय आपलं नेम परत धरणार नाही आहे, म्हणून त्यानं काय केलं आहे, पटकन सडनली जम्प, पटकन त्यानं उडी मारलेली आहे आणि तो त्या शॉर्ट पास द मेन, म्हणजे त्या कोर्टियर्सनं जे सर्कल केलेलं आहे तर त्याच्यातून तो निघून गेलेला आहे. आणि मग आता कोर्टियर्सला खूप हसायला येतं आहे. ते काय करतायत आता, की राजाचा जर नेम चुकला आहे म्हणून ते हसायला सुरुवात करतायत. नाव द किंग थॉट हिमसेल्फ टू बी अन एक्सलंट मार्क्समन अँड कुड नॉट बिअर द टॉन्ट्स ऑफ हिज मेन. He grabbed his sword and set off into the forest in order to catch the stag. He chased the stag for quite a while and covered a long distance. आणि आता हा राजा स्वतःला खूप एक्सलंट मार्क्समन समजत होता, म्हणजेच काय की तो खूप छान नेम धरू शकतो, तो एक्सपर्ट आहे नेम धरण्यात, इन शूटिंग, इन हिटिंग अ टार्गेट, असा त्याला अभिमान होता. पण आता तो काय झालेला आहे, त्या स्टॅगला मारू शकलेला नाही आहे. आणि त्याचे जे कोर्टियर्स आहेत ते हसलेले आहेत. टॉन्ट्स म्हणजे काय, की एखाद्याची खिल्ली उडवणे, की अरे येत नाही, अरे असं झालं, तर ते राजाला खूप वाईट वाटलेलं आहे की आपल्याला हे कोर्टियर्स हसलेले आहेत. म्हणून त्यानं काय केलेली आहे, स्वॉर्ड म्हणजे तलवार त्याची घेतलेली आहे आणि तो कुठं चाललेला आहे, टू कॅच द स्टॅग, त्या स्टॅगला पकडायला. आणि आता तो स्टॅगला पकडायला चालला आहे, तर त्यानं खूप अंतर पार केलेलं आहे त्यासाठी. आता आपण नेक्स्ट पेज बघूया, पेज नंबर 71.
The stag came upon a hole in the ground that was covered by a rotting tree and filled with slime. From a distance it could smell the dirty water and so was careful not to run over it. But the king could not sense the pit and fell right into it. आणि आता काय झालेलं आहे की तो स्टॅग पळताना त्याला प्राण्यांना वास खूप लवकर येतात. दे कॅन स्मेल द डेंजर. आणि त्या स्टॅगला कशाचा वास आलेला आहे? रॉटिंग ट्री, म्हणजे थोडे कुजलेली झाडं आहेत तिथं. आणि काय आहे? स्लाईम, म्हणजे चिखल पण आहे. आणि ते त्या स्टॅगला कळल्यामुळे त्याला काय झालेलं आहे की तिथं डर्टी वॉटर आहे, चिखल आहे, खराब झालेली झाडं आहेत. तर तो त्या जागेवरून जाताना पळत गेलेला नाही आहे. पण राजाला हे समजलेलं नाही आहे. म्हणून काय झालेलं आहे की पीठ म्हणजे खड्डा, त्या खड्ड्यात पडलेला आहे. आफ्टर अ व्हाईल द स्टॅग रिअलाइज दॅट ही वॉज नॉट बिंग फॉलोड एनी लॉंगर. ही अंडरस्टूड दॅट द किंग हॅड परहॅप्स फॉलन इन टू द पीट. आणि आता थोड्या वेळानंतर स्टॅगला रिअलाइज झालेलं आहे की समजलेलं आहे काय की आता राजा आपल्या मागे येत नाही आहे, म्हणजे आता त्याचा डेंजर काही नाही आहे, त्याला काही धोका नाही आहे. आणि पण त्याला हे पण समजलेलं आहे की परहॅप्स म्हणजे कदाचित काय झालेलं आहे, राजा कुठे पडलेला आहे? त्या पीठमध्ये पडलेला आहे, खड्ड्यामध्ये पडलेला आहे. सो द स्टॅग वेंट बॅक टू द पीट अँड सॉ द किंग स्ट्रगलिंग फॉर हिज लाईफ. The stag felt very sorry for the king. He decided to save the king's life even though the king was following him with the intention to kill him. पण आता स्टॅगला कळालेलं आहे म्हणून तो तसाच पुढे गेलेला नाही आहे. तर तो कुठे गेलेला आहे? त्या पीठकडे गेलेला आहे. आणि त्यानं काय बघितलेलं आहे त्या पीठमध्ये, खड्ड्यामध्ये, की किंग स्ट्रगलिंग फॉर हिज लाईफ, म्हणजे त्या खड्ड्यातून बाहेर येण्याचा तो राजा प्रयत्न करतोय. मग हे बघून स्टॅगला खूप वाईट वाटलेलं आहे. म्हणून त्यानं त्या किंगचा जीव वाचवायचं ठरवलेलं आहे. मग अशा वेळेस त्या स्टॅगनं असा विचार केलेला नाही की अरे हा तर किंग मला मारत होता, मग मी त्याला कशाला वाचू. तर त्यानं तसा विचार केलेला नाही आहे. द स्टॅग टोल्ड द किंग नॉट टू वरी अँड टू बी ब्रेव फॉर अ व्हाईल लॉंगर. ही देन कॉट अ ह्यूज रॉक विथ हिज हिंड लेग्स अँड लोवर्ड हिमसेल्फ इन टू द पीट. The king caught hold of his neck and the stag climbed out onto the level ground and carried the king to safety. त्यानं राजाला धीर दिलेला आहे आणि तो राजाला म्हणतोय, राजा तू काळजी करू नकोस, तू थोडा वेळ थांब इथं म्हणजे काय, मी तुझी मदत करतो. आणि कशी मदत करतोय तो स्टॅग, तर त्याचे त्या स्टॅगचे त्या काळविटाचे हिंड लेग्स आहेत, म्हणजे मागचे पाय. तर त्यानं मागच्या पायामध्ये एक ह्यूज रॉक, म्हणजे खूप मोठा दगड धरलेला आहे मागच्या पायामध्ये. आणि मागच्या पायामध्ये दगड धरून तो पुढं वाकलेला आहे, कुठे? त्या खड्ड्यामध्ये. आणि त्याच्यामुळं काय केलेलं आहे, त्याची जी मान आहे, त्या स्टॅगची मान आहे, त्याला पकडून राजा वरती आलेला आहे. द किंग थँक्ड द नोबल स्टॅग अगेन अँड आस्क्ड हिम टू रिटर्न विथ हिम टू बनारस व्हेअर ही कुड हॅव एनिथिंग अँड एव्हरीथिंग ही वॉन्टेड. But the stag did not want anything in return for his help. He just requested the king to rule wisely and well and be kind to animals. Then the noble stag disappeared into the forest. King Brahmadatta then vowed not to hunt or hurt any animal. आता राजानं त्या स्टॅगचे आभार मानलेले आहेत की त्या स्टॅगनं म्हणजे राजा मारत असताना सुद्धा राजाला वाचवलेलं आहे. तर म्हणून राजाने खूप वेळा त्याला थँक्यू म्हटलेलं आहे. आणि तो त्याच्या बदल्यात, त्या स्टॅगनं त्याचे प्राण वाचवले, त्याच्या बदल्यात स्टॅगला काय म्हणतोय की स्टॅगला जे काही पाहिजे ते त्याला बनारसमध्ये आल्यानंतर मिळेल. पण स्टॅगनं स्वतःसाठी काहीही मागितलेलं नाही आहे. तो राजाला फक्त रिक्वेस्ट करतोय काय की राजानं खूप छान वाईजली आणि वेद, म्हणजे चतुरपणे व्यवस्थित राज्य करावं, लोकांना न्याय द्यावा, लोकांसाठी काम करावं. आणि काय करावं? बी काइंड टू ॲनिमल्स, म्हणजे ॲनिमल्सबद्दल दया दाखवावी. म्हणून असं म्हणून तो स्टॅग काय झालेला आहे, डिसअपियर्ड, म्हणजे दिसेनासा झालेला आहे, तो फॉरेस्टमध्ये निघून गेलेला आहे. आणि एवढं झाल्यानंतर किंग ब्रह्मदत्तानं काय शपथ घेतलेली आहे, त्यानं काय ठरवलेलं आहे की तो इथून पुढं कुठल्याही प्राण्याला हंट, म्हणजे शिकार करणार नाही, किंवा त्याला दुखावणार पण नाही आहे, त्याला इजा पण करणार नाही आहे. आता अशा प्रकारे आपण हा लेसन बघितलेला आहे. आता आपण त्याची एक्सरसाइज बघूया.
क्वेश्चन 1. व्हॉट डिड द किंग टेल हिज कोर्टियर्स, म्हणजे त्या राजानं कोर्टियर्सला काय सांगितलं होतं. बी. वॉज द स्टॅग हर्ड बाय द किंग्ज ॲरो, त्या किंगच्या ॲरोनं खरंच तो स्टॅग हर्ट झाला होता का, त्याला लागलं होतं का. सी. हाऊ डिड द स्टॅग एस्केप, म्हणजे तो स्टॅग कसा पळालेला आहे तिथून. 4th. डी. व्हाय डिड द किंग सेट ऑफ इन टू द फॉरेस्ट, आणि किंग त्या फॉरेस्टमध्ये का बरं गेला. 5. ई. व्हाय डिड द स्टॅग रिटर्न, आणि तो स्टॅग रिटर्न का आला. एफ. हाऊ डिड द स्टॅग सेव्ह द किंग्ज लाईफ, त्या स्टॅगनं राजाचा जीव कसा वाचवला. जी. व्हॉट डिड द स्टॅग टेल द किंग, आणि स्टॅगनं काय सांगितलेलं आहे राजाला. एच. व्हाय इज द स्टॅग कॉल्ड द नोबल स्टॅग, आणि या स्टॅगला नोबल स्टॅग असं का म्हटलेलं आहे. तर इथं त्याचे आन्सर्स आहेत. क्वेश्चन 2. रीड each of the following sentences. Use some other suitable word in place of the word given in a box. You need not use words from this story, but you have to make meaningful sentences. आता इथं काय सांगितलेलं आहे बघा, आपल्याला काही सेंटेन्सेस दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्या सेंटेन्सच्या शेवटी किंवा आता जे लास्ट सेंटेन्स आहे त्याच्यामध्ये आपल्याला बॉक्समध्ये काही वर्ड्स दिलेले आहेत. तर ते वर्ड्स आपण काय करायचे आहेत, चेंज करायचे आहेत. सुटेबल वर्ड्स चेंज करायचे आहेत आणि त्याच्या जागी सुटेबल वर्ड्स लिहायचे आहेत. फॉर एक्झाम्पल, द किंग वॉज एक्स्ट्रीमली फॉन्ड ऑफ हंटिंग. तर आपण हंटिंग चेंज करायचं आणि तिथं तुम्ही काहीही लिहू शकता. काहीही म्हणजे सुटेबल वर्ड, योग्य असा वर्ड लिहायचा. आता मी लिहिलेला आहे ड्रॉइंग. तसंच जे ब्रॅकेट्स त्या स्क्वेअरमध्ये बॉक्समध्ये जे वर्ड्स दिलेले आहेत ते तुम्ही चेंज करायचे आहेत. मी आता फक्त ते सेंटेन्स वाचतीये. द ह्यूज फॉरेस्ट वॉज फिल्ड विथ डिअर. तर डिअर हा तुम्ही वर्ड चेंज करून लिहायचा आहे. द स्टॅग केम अपॉन अ होल. होल वर्ड चेंज करायचा आहे. ही टोल्ड द किंग नॉट टू वरी. चेंज द वर्ड वरी. वरी हा शब्द चेंज करायचा आहे. द नोबल स्टॅग डिसअपियर्ड इन टू द फॉरेस्ट. डिसअपियर्ड चेंज करायचा. नाव ट्राय टू रिप्लेस अदर वर्ड्स इन इच सेंटेन्स इन द सेम वे टू मेक मेनी मोर सेंटेन्स. आता इथे आपल्याला सांगितलेलं आहे की आपण अजून आपल्याला वाटतात की आपण हा शब्द चेंज करू शकतो. कुठला चेंज करू शकतो, तर तो चेंज करून लिहायचा आहे. आता आपण पहिलं उदाहरण बघूयात की द किंग वॉज एक्स्ट्रीमली फॉन्ड ऑफ हंटिंग. तर मला असं वाटतं की मी द किंग हा शब्द चेंज करावा. मग मी इथं काय लिहिलेलं आहे, द क्वीन वॉज एक्स्ट्रीमली फॉन्ड ऑफ कुकिंग. तर मला वाटतं की मी हंटिंग पण नको लिहायला किंवा ड्रॉइंग पण नको लिहायला. तर मी काय लिहिलेलं आहे, कुकिंग. तर इथं मी एक्झाम्पल्स दिलेले आहेत. तुम्हाला वाटलं तर अजून तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करून असे एक्झाम्पल्स बनवू शकता. इन दिस वे वी हॅव फिनिश्ड द एक्सरसाइज अँड लेसन ऑल्सो. थँक यू.